आवळ्याचं लोणचं. तर इथे मी घेतलेले आहेत 1 किलो आवळे, जे मी स्वच्छ धुवून वाफवायला ठेवलेले आहेत. तसे खाली पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यावरती हे पहा स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे. आता आपण ह्या आवळे आहेत ना, समजा त्याला डाग वगैरे असतील तर तो भाग आपण सुरीने काढून टाकायचा अशा प्रकारे. आणि आता हे आवळे आपण वाफवून घ्यायचे आहेत. तर हे आपण कमीत कमी 10 ते 15 मिनटं वाफवूया, किंवा ह्याचं जोपर्यंत तोंड उघडत नाही ना तोपर्यंत, म्हणजे कमीत कमी 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत आवळे. हे पहा व्ह्यूअर्स, 15 मिनटात ना आपले आवळे छान असे वाफले गेलेत. तर आता आपण हे काढून घेऊया. हे पहा आवळे आपण ना छान असे ह्याच्या फोडी करायच्या आहेत आणि त्या फोडी ज्या आहेत ना त्या आपण फॅन खाली सुकवायच्या आहेत 1-1.5 तास. म्हणजे ह्याच्यात पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, कोरड्या झाल्या पाहिजे ह्या फोडी. आणि इथे आहे 125 ग्राम हिरवी मिरची, जी मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे, पुसून घेतली आहे. आता आपण हिला कापून घ्यायचं आहे गोल गोल तुकडे. ऑप्शनल आहे, तुम्हाला मिरची आवडत असेल लोणच्यामध्ये तर ॲड करा, नाही टाकले फक्त आवळ्याचं बनवलं तरी चालेल. हे पहा व्ह्यूअर्स, इथे लोणच्याच्या मसाल्यासाठी ना मी काय काय घेतलं आहे साहित्य ते सांगते. एक आहे ना, हा पहा या चमच्याने मी सगळे मेजरमेंट घेतलेत. अर्धा चमचा मेथी दाणे आहेत, 2 चमचे भरून आहेत बडीशेप कच्ची, आणि 2 चमचे भरून आहेत धणे. हा चमचा आहे ना ह्याच्यानेच मी मेजरमेंट केलेली आहे. तर 2 चमचे बडीशेप, 2 चमचे धणे आणि अर्धा चमचा मेथी दाणे, आणि इथे आहे 100 ग्राम मोहरीची डाळ. आता आपण हे मसाले भाजून घ्यायचे हलकेसे, आणि त्यासोबतच आपण त्याच्यात मोहरीची डाळ पण ॲड करणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण नाही ना लोणच्याच्या मसाल्यासाठी हलकंसं आता आपले धणे, बडीशेप आणि मेथी भाजून घ्यायची आहे, हलकीशी, एकदम जास्तही नाही, अगदी 10 ते 12 सेकंद. तर आता इथे पॅन जसं जसं गरम होईल ना, हलकासा तुम्हाला सुगंध येईल ह्या मसाल्याचा. जास्त जर तुम्ही भाजला गेला ना हा मसाला, तर मग ह्याची जी चव आहे ना लोणच्याच्या मसाल्याची खराब होऊ शकते. त्यामुळे जास्त भाजू नका, करपतो लगेचच. हे पहा हलकासा आता सुगंध यायला सुरू झाला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ ॲड करते. तर तुम्ही जी ही मोहरीची डाळ आहे ना, ह्याच्याऐवजी अख्खी मोहरी पण वापरू शकता. आणि ही देखील हलकीशी भाजून घ्यायची आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे. आता आपला पॅन इतपत गरम आहे की हे छान असं भाजलं जाईल. आणि हा जो मसाला आपण जेव्हा वाटू ना मिक्सरला, ते एकदम जाडा भरडा असा भाजायचा, एकदम बारीक पावडर ह्याची करायची नाही, फाईन अशी. हे पहा, तर आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आपण हा काढून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना आपला मसाला थंड झाला आहे. तर हा मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि अर्धी जी मोहरीची डाळ आहे ना ती मी तशीच ठेवणार आहे, ती आपण अशीच टाकायची आहे, वाटायची नाही पूर्णपणे. तर थोडी जी आहे ना ती मसाल्यातली मी मोहरीची डाळ जी आहे ती थोडीशी साईडला काढलेली आहे. अर्धी आपण वाटून टाकणार आहे आणि अर्धी आपण अशीच टाकायची आहे. तर आता ही आपण जाडसर वाटून घेऊया हा पूर्ण मसाला. आता आपण थोडासा ना हा मसाला जाडसरच वाटलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार मिरची पावडर. तर इथे मी ना 5 चमचे टाकते इथे मिरची पावडर. ही मिरची पावडर जी आहे ना माझी ती तितकीची तिखट नाही आहे. तर इथे मी 4 चमचेच घेतलेली आहे, कारण आपण हिरवी मिरची पण ॲड करणार आहे. तर 4 चमचे मी इथे मिरची पावडर घेतली आहे. 1 चमचा मी घेतली, 1 ते 1.5 चमचा हळद, आणि थोडासा आपण टाकायचा आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे, 1.5 चमचा हळद आणि 4 चमचे मिरची पावडर. आता आपण ह्याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. म्हणजे आपल्या लोणच्याला जितकं आवडायला लागतं त्यानुसार आपण मीठ टाकायचं आहे. कमी जास्त आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो ह्याच्यामध्ये. आणि इथे 2 चमचे आपण टाकायचं आहे काळं मीठ. ते हे पहा, तर 2 चमचे काळं मीठ.
आणि आता हे देखील आपण वाटून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला मसाला, मीठ, मिरची पावडर सगळं आता आपण फिरवून घेतलेलं आहे. आणि आपली जी मोहरीची डाळ आपण ठेवली होती ना, त्याच्यामध्ये हे मसाला ॲड केलेला आहे. तर आता आपण या मसाल्यामध्ये आणखीन काय ॲड करायचं ते हे पहा व्ह्यूअर्स. आता हा आपला जो मसाला आहे ना, जो आपण बनवला आहे लोणच्यासाठी, त्याच्यामध्ये आता आपण ॲड करायचं आहे इथं 1 चमचा कलौंजी, म्हणजे कांद्याची बी जी आपण कलौंजी म्हणतो ती आहे ही 1 चमचा ॲड करायची आहे. आणि 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे ओवा. तो पूर्ण भरून घ्यायचा नाही आहे, हा इतका ओवा आपण ॲड करायचा आहे. आता आपला जो लोणच्याचा मसाला आहे ना, तो एकदम तयार आहे. हा आपण मिक्स करून ठेवूया. हे पहा व्ह्यूअर्स, आपल्या लोणच्यासाठी ना इथं मी 250 ते 300 ml तेल घेतलेलं आहे. म्हणजे वाटीने मोजाल तर इथं 2 वाट्या मी तेल घेतलेलं आहे. आणि आता ते मी लोखंडी कढईत ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर ह्याचा छान असा धूर निघेपर्यंत आपल्याला जे आहे ना, हे गरम करून घ्यायचं आहे तेल. चांगला धूर कडकडीत तापून द्यायचे तेल, म्हणजेच हे लोणच्यामध्ये ना टाकलं तर लोणचं खराब होत नाही, वर्षभर टिकतं. त्यामुळे तेल तापून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मोहरीचं तेल देखील वापरू शकता. ते पण अशाच प्रकारे गरम करायचे धूर निघेपर्यंत. पहा व्ह्यूअर्स, आता तेलामधून धूर निघत आहे. तर आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे तेल आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना आपल्या लोणच्यासाठी बरणी आपण कशी तयार करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी कोळसा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. तर हे पहा, इथं आता कोळसा घेतलेला आहे. तर आपण हा गरम केलेला कोळसा आहे ना, ह्याच्यावरती घालायचा आहे हिंग. हिंग टाकल्या आपण ही जी बरणी आहे ही याच्यावर उलटी करून ठेवायची आहे. म्हणजे हिंगाचा छान असा सुगंध आपल्या लोणच्याच्या बरणीला येतो, लोणच्याला येतो. आणि निर्जंतुकीकरण पण होतं बरणीचं. म्हणजे आपण स्टरलाइज करतो ना बरणी, उन्हात वाळवतो किंवा गरम पाण्याने धुवून मग तिला कडक उन्हात वाळवतो किंवा फॅन खाली, तसं हे होतं. आणि हिंगाचा खूप छान सुगंध देखील येतो लोणच्याला. जर तुमच्याकडे कोळसा असेल तर तुम्ही नक्की ही ट्रिक करा. आणि तुम्ही त्या कोळशावर, मी इथं हिंग टाकलं, त्याच्याऐवजी तुम्ही लसणाच्या पाकळ्या जर टाकल्या तर, म्हणजे लसूण आपण सोलून जे सालपट निघतं ते जर ॲड केलं तर लसणाचा सुगंध येतो लोणच्याला. त्यामुळे हे नक्की ट्राय करा तुम्ही हे ट्रिक. आता आपण हे असंच 2 ते 3 मिनटं ठेवणार आहे. हे पहा, आता आपला धूर जो आहे ना, तो छान असं बरणीत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या बरणीला घट्ट झाकण ठेवायचं आहे लावून, आणि ही बरणी साईडला ठेवायची आहे. आणि आता आपण आपलं लोणचं मिक्स करायला घ्यायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आहे ना, तुम्ही बघू शकता आपला आता जे आवळे ते मी ना फॅन खाली छान असे ना सोलून ह्याच्या बिया काढून आहे ना, हे 2 तास सुकवून घेतलेले आहेत फॅन खाली. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये 1 तासभर ठेवा. आणि हे पहा, आता आपण मिरच्या आपल्या कापलेल्या त्या देखील ॲड करतोय. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपण जो मसाला बनवलेला आहे ना तो. हे पहा, आता आपण हे मिक्स करूया छानपैकी. आणि ह्या स्टेजला आहे ना, तुम्ही चाखून बघायचं आहे लोणचं की ह्याच्यामध्ये मीठ वगैरे, मसाला, मिरची तुम्हाला कमी वाटली तर तुम्ही ॲड करा. पण ही जी आपण ह्याच्यात मिरची ॲड केली ती तिखटच आहे, त्यामुळे पहिलीच ह्याच्यात खूप जास्त मिरची टाकू नका. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण हे लोणचं व्यवस्थित मिक्स केलंय. मीठ मिरची बरोबर आहे. तर आपण हे गरम करून थंड केलेलं तेल ॲड करायचं आहे. छान असं आता हे तेल मिक्स करून घ्यायचं आहे लोणच्यामध्ये.
आणि जर तुम्हाला तेल जर तुमच्या लोणच्याच्या वर आलं नाही तर तुम्ही आणखीन 1 वाटी तेल गरम करून थंड करून ते लोणच्यामध्ये ॲड करू शकता, कारण लोणच्याच्या वरती जर तेल असेल तर लोणचं खराब होत नाही लवकर, वर्षभर छान राहतं. आणि लोणचं काढताना नेहमी कोरड्या चमच्याचा वापर करायचा आहे, ओले हात वगैरे घालायचे नाही आहे लोणच्यामध्ये, किंवा ओला चमचा घालायचा नाही, नाहीतर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. हे पहा, आपलं लोणचं तयार आहे. आता आपण हे बरणीत भरून ठेवूया, ज्याला आपण हिंगाचा छान असा सुगंध दिलाय. पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं लोणचं बघू शकता तुम्ही, किती छान टेस्टी मस्त मसालेदार चटपटीत दिसतंय. व्ह्यूअर्स, आता आपण छान असं लोणचं आपल्या बरणीमध्ये भरून घेऊया, स्वच्छ केलेल्या काचेच्या बरणीमध्ये. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं मस्त असं मिरची आवळ्याचं लोणचं तयार आहे. कसं दिसतंय हे पहा, आपण बरणीत देखील ठेवलेलं आहे. आता इथे ना लोणच्याच्या ना वरती कायम तेल हवं, तर इथे मी आणखीन 1 वाटी तेल गरम करून थंड करणार आहे आणि लोणच्यात ॲड करणार आहे, ज्याच्यामुळं लोणचं ना वर्षभर टिकतं. आणि हे तुम्ही लगेचच खायचं नाही आहे, हे 15 दिवसांनी तुम्ही खायचं आहे. 15 दिवसांनी हे व्यवस्थित मुरायला लागतं, हळूहळू हे मुरत जातं, तशी याची टेस्ट वाढते. तर 15 दिवसानंतर तुम्ही सुरू करा हे खाण्यासाठी. आणि तोपर्यंत रोज एका स्वच्छ कोरड्या चमच्याने हे लोणचं मिक्स करून ठेवायचं आहे. वर्षभर लोणचं टिकेल जर तुम्ही तेल ह्याच्यात व्यवस्थित घातलं आणि जर मीठ व्यवस्थित घातलं तर. जर तुम्ही मीठ जरी कमी टाकलं लोणच्यात, चाखून पहा, जर मीठ लोणच्याला कमी पडलं ना तरीही लोणचं खराब होतं, कारण मीठ जे आहे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं लोणच्यामध्ये, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाकणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या लोणच्यामध्ये मीठ कमी असेल तर ते तुम्ही ॲड करा. आणि हे पहा, आपलं लोणचं जे आहे ना किती टेस्टी मस्त असं यम्मी दिसतंय. अगदी तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण. तर ही लोणच्याची आवळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा.